नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? निश्चितच मजेत असणार आहात आणि मजेत असणे आवश्यक आहे, बरं का मित्रांनो? जीवन हे आनंदाने जगण्यासाठी दिलेलं आहे, त्यामुळे काळजी करायची नाही आणि अभ्यास मात्र मन लावून करायचा, बरं का? तर चला पाहूया आपण 3.3 मध्ये प्रॉब्लेम नंबर 2 पाहतोय आपण, तर चला वाचून घेऊया प्रॉब्लेम काय आहे. प्रॉब्लेम आहे, फाइंड द सम ऑफ फर्स्ट 123 इव्हन नॅचरल नंबर्स. तर आपल्या लक्षात आलेलंच असेल की आपल्याला काय करायचं आहे. काही नाही तर फर्स्ट 123 इव्हन नॅचरल नंबर्सची सम काढायची आहे. तर तुम्हाला माहीत आहे की सर्वात पहिला इव्हन नॅचरल नंबर आहे 2, आणि त्यापुढे असणार आहे 4, त्यापुढे असणार आहे 6, त्यापुढे असणार आहे 8, आणि अशा प्रकारे हे इव्हन नॅचरल चालणार आहेत. आपल्याला ए माहीत आहे मित्रांनो, ए म्हणजेच फर्स्ट टर्म. तर लिहून घेऊया आपण, ए इज इक्वल टू फर्स्ट टर्म, ती आहे 2. फर्स्ट टर्म म्हणजेच पहिले पद, आणि इथं डी पण आपल्या लक्षात येईल. डी म्हणजेच काय? पदांमधील फरक. तर आपण जर पाहिलं तर इथं जवळजवळच्या पदांमध्ये 2 फरक आहे. जवळजवळच्या पदांमध्ये कितीचा फरक आहे? 2 फरक आहे असं आपल्याला दिसून आलं. आणि असं जर असेल तर आपण लावणार आहे फॉर्म्युला एस एनचा. एस एन इज इक्वल टू एन अपॉन 2 इन ब्रॅकेट 2a प्लस एन मायनस 1d. हा एक अतिशय सोपा आणि चांगला फॉर्म्युला आहे जो आपलं काम खूपच सुलभ करणार आहे. तर चला देअरफोर व्हॅल्यू ठेवणार आहे आपण. आपल्याला एस एन म्हणजेच सम ऑफ एन नंबर्स. तर आपल्याला किती नंबरची ॲडिशन पाहिजे मित्रांनो? इथं किती नंबरची सम काढायची आहे? सम ऑफ फर्स्ट 1, 2, 3 इव्हन नॅचरल नंबर्स, म्हणजेच आपल्याला काढायचं आहे यस 1, 2, 3, म्हणजेच फर्स्ट 123 टर्मची सम पाहिजे आपल्याला. थोडक्यात पहिल्या 123 पदांची बेरीज काढायची आपल्याला. आपल्याला या सिक्वेन्सच्या पहिल्या 123 पदांची बेरीज पाहिजे, म्हणजेच सम ऑफ फर्स्ट 123 टर्म्स. म्हणून आपण एस एनच्या ठिकाणी इथं ठेवलेलं आहे एस 123 इज इक्वल टू एन. तर एनची व्हॅल्यू किती आहे मित्रांनो? इथं तुम्ही जर एनला कम्पेअर केलं ना तर आपल्या लक्षात येईल की एनची व्हॅल्यू आहे 1, 2, 3. 1, 2, 3 मीन्स 123 अपॉन 2 इन ब्रॅकेट 2 जसेच्या तसे मल्टीप्लाय ए. तर एची व्हॅल्यू आहे आपल्याकडे 2 प्लस इन ब्रॅकेट एन. तर पुन्हा आपण पाहूया, एनला थोडं कम्पेअर करूया 1, 2, 3 सोबत. तर एन इज इक्वल टू 1, 2, 3 मीन्स 123 मायनस 1 आणि डी. तर डीची व्हॅल्यू आहे आपल्याकडे 2. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू ठेवलेले आहे. आणि चला बघूया पुढची स्टेप, जी अतिशय सोपी आहे. 1, 2, 3 जसेच्या तसे अपॉन 2 जसेच्या तसे. ब्रॅकेट मध्ये मात्र आपल्याला काही कॅल्क्युलेशन्स करायचे आहे, जसे की 2 टू जा 4 प्लस 123 मायनस 1. 123 मायनस 1 मीन्स 122, आणि हे जे 2 आहेत ते जसेच्या तसे इज इक्वल टू 1, 2, 3 अपॉन 2 इन ब्रॅकेट 4 प्लस 122 मल्टीप्लाय 2. 122 मल्टीप्लाय 2 मीन्स 244. तर अशा प्रकारे आपण ते ब्रॅकेट सिम्प्लिफाय केलं मित्रांनो. सिम्प्लिफाय केल्यानंतर ह्या टर्म्स आपल्याकडे आलेल्या आहेत. त्यानंतर पुढे चाललो या, पुन्हा 1, 2, 3 अपॉन 2 जसेच्या तसे. आणि इथे काय होणार आहे? 244 प्लस 4 मीन्स 248. तर अशा प्रकारे आपल्याकडे ही स्टेप आलेली आहे. पुढची स्टेप आपण पाहणार आहे, जी अतिशय सोपी आहे. काय करणार आहे? तर या दोघांना थोडं सिम्प्लिफाय करणार आहे आपण. आपल्याला माहीतच आहे की 124 2 248 होतात मित्रांनो. 124 2 248 मीन्स याला जर सिम्प्लिफाय केलं तर आपल्याजवळ इथं 124 आले. इज इक्वल टू 123 मल्टीप्लाय 124. तर अशा प्रकारे आपल्याजवळ एक शेवटची स्टेप आलेली आहे. आणि त्याचं तुम्ही जर मल्टिप्लिकेशन करून पाहिलं मित्रांनो तर 15,252
एवढं त्याचं मल्टिप्लिकेशन येणार आहे, एवढं त्या नंबरचं प्रॉडक्ट राहणार आहे. आणि म्हणूनच आपल्या असं लक्षात आलं असेल की यस 123, यस देअर फोर यस 123 इज इक्वल टू 15,252. आणि म्हणूनच मग आपल्या असं लक्षात आलं की द सम ऑफ फर्स्ट 123 इव्हन नॅचरल नंबर्स इज 15,252. तर लिहून घेणार आहे आपण देअर फोर द सम ऑफ फर्स्ट 123 इव्हन नॅचरल नंबर्स इज 15,252. तर अशा प्रकारे आपण एक प्रॉब्लेम सॉल्व केला मित्रांनो, जो अतिशय सोपा आहे आणि आपलं फायनल आन्सर निघालेलं आहे. दॅट्स ऑल.